हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आंबा हा सगळ्यांनाच आवडतो आणि तो नुसता पण खाल्ला जातो आणि त्याचे विविध पदार्थ पण बनवले जातात. जसं की आमरस आहे, आम्रखंड आहे, आंब्याची पोळी आहे. असे वेगवेगळे पदार्थ बनवून पण आपण ते पदार्थ आंब्याचे आवडीने खातो. असाच एक आंब्याचा पदार्थ जो कोकणातील फार पारंपरिक आहे आणि फार जुना आहे, तो मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे आणि ते म्हणजे आंब्याचं रायतं. तर आंब्याच्या मोसमामध्ये प्रत्येक घरामध्ये कोकणामध्ये शक्य करून मालवण वेंगुर्ला ह्या भागामध्ये हे आवर्जून केलं जातं आणि जे छोटे छोटे आंबे भेटतात तर त्यांचं हे रायतं बनवलं जातं. तर याची मी डिटेल रेसिपी तुम्हाला आज दाखवलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 8 हे छोटे आंबे घेतलेले आहेत. हे पूर्णपणे पिकलेले आंबे आहेत. आंबा व्यवस्थित बघून घ्यायचा आणि व्यवस्थित घट्ट असला पाहिजे आणि पूर्ण पिकलेला आंबा इथं वापरायचा. हा आंबा आतून केसाळ असतो, तर त्याच्या देठाकडचा जो भाग आहे तर तो मी कापून घेतलेला आहे आणि त्याची पूर्ण साल मी काढून घेतलेली आहे. हे आंबे शक्यतो चोखून खाल्ले जातात. तर अशीच मी सगळ्या आंब्यांवरची साल काढून घेतलेली आहे. हे बघा, सगळ्या आंब्यांची साल मी काढून घेतलेली आहे. आता त्याच्यापैकी 2 आंबे मी वेगळ्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत आणि हाताने दाबून दाबून त्याचा मी सगळा ज्यूस काढून घेतलेला आहे. हे बघा, दोन्ही आंब्यांचा पूर्ण रस मी काढून घेतलेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. इथं कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं. जिरं छान फुलू द्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडासा हिंग घालायचा. हिंगाने या रायत्याला खूप चांगला स्वाद येतो. आणि याच्यामध्ये भरपूर ठेचलेली लसूण घालायची. हा लसूणचा अख्खा गड्डा आहे, त्याच्या सगळ्या पाकळ्या सोलून मी ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण जास्त वापरल्याने सुद्धा याची टेस्ट खूप छान येते. आता लसूण तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा, जेणेकरून त्याचा कच्चेपणा आहे तो निघून जाईल.
आता लसूण व्यवस्थित परतवून झाल्यानंतर उरलेले जे 6 आंबे आहेत ते मी याच्यामध्ये घातलेले आहेत. आणि जो 2 आंब्यांचा पल्प काढून घेतलेला तर तो पण मी याच्यासोबत घातलेला आहे. या पल्पमुळे या रायत्याची एक टेस्ट खूप छान येते. आता त्या फोडणीमध्ये हे आंबे आहेत ते मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे. आता मी हे आंबे शिजवून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि या पाण्याला उकळी येऊ द्यायची. आणि याच्यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम स्लो करून एक 5 मिनिटाची याला वाफ येऊ द्यायची. आता आपल्याला एक छोटंसं वाटण करावं लागेल. इथं मी एक छोटी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. याच्यामध्ये 1 चमचा मी ही बेडगी मिरची पावडर कलरसाठी घातलेली आहे आणि सुरेख लाल रंग येईल. आणि 1 चमचा हा मालवणी फिश मसाला आहे तो मी वापरला आहे. हा जर तुमच्याकडे नसेल तर सरळ तुम्ही 2 चमचे लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल. आता याच्यात थोडं पाणी घालून मी याचं एक बारीक वाटण करून घेतलेलं आहे. हे बघा एकदम असं बारीक असं वाटण मी याचं करून घेतलेलं आहे. आता आंब्यांना खूप छान वाफ आलेली आहे. आणि याच्यामध्ये मी आता 1 वाटी गूळ घातलेला आहे. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि 1 चमचा मी इथं साखर घातलेली आहे. साखरेमुळे याचा जो टेस्ट आहे ती मस्तपैकी अशी बॅलन्स राहते. खूप आंबट गोड असं हे रायतं लागतं. आता हे सगळं मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. आणि याच्यावर झाकण ठेवून मी याला वाफ देण्यासाठी ठेवलेला आहे. एक 5 मिनिटात बघा आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता मी याच्यामध्ये 1 पाऊण चमचा म्हणजे 1 चमच्यापेक्षा थोडंसं कमी मीठ घातलेलं आहे. मीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मगाशी जे आपण वाटण करून ठेवलंय ते मी आता याच्यामध्ये घातलेलं आहे. खूप जुनी अशी ही डिश आहे. फार पूर्वीपासून आंब्याच्या सीझनमध्ये कोकणामध्ये ही डिश केली जाते. खूप जुना आणि पारंपरिक असा हा पदार्थ आहे. आता मी हे वाटण व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. तुम्हाला रायतं जितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही याच्यामध्ये पाणी ऍड करू शकता. आता गॅसची फ्लेम मोठी ठेवून मी याला एक व्यवस्थित उकळी दिलेली आहे. हे बघा एक छान उकळी आलेली आहे आणि हे मस्तपैकी असं रायतं तयार झालेलं आहे. जेवणासोबत तुम्ही हे खाऊ शकता. खूप छान लागतं. तर असं आंबट गोड असं चवीचं रायतं खूप खूप छान लागतं.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. थँक्यू.